नमस्कार, तिखट तडकामध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत लाल भोपळा म्हणजे जो उपासाला चालतो हा असा लाल भोपळ्याच्या कडक पुऱ्या। तर इथे मी साधारण अर्धा किलो आहे माझा हा भोपळा इथला। हा मी अर्धा किसून घेतलाय, अर्धा तुम्हाला दाखवते। त्याची सालं काढून किसून घेऊया आपण। आता आपण हा किसून घेऊया। इथे आपण बघूया, हे साधारण 2 कप आहे। तुमच्याकडे ज्या मापाने तुम्ही घ्याल तर मी ह्या कपाने घेते। दोन आहे तर 1.5ला थोडंसं जास्त किंवा जास्त गोड आवडत असेल तर बरोबरीने घेतलं तरी चालेल। एवढा गुळ घ्यायचा। त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथे थोडीशी बडीशोप घेतली, ही ऑप्शनल आहे। थोडंसं मीठ आहे, वेलची पूड आहे आणि इथे हे जायफळ आहे। आता आपण हे गॅसवरती परतायला घेऊया। इथे आपण पॅन ठेवलाय गॅसवरती, इथे आपण थोडंसं तूप घालूया। आता आपण त्या तुपावरती हा किस थोडासा परतून घेऊ 2 मिनिटं। इथे मी गूळ घेतलाय, हे 2 वाटे किस आहे तर मी 2 वाटेच गूळ घेतलाय। तुम्ही कमी जास्ती करू शकता, तुम्हाला जसं आवडतं गोड आवडेल त्याप्रमाणे। आपण किस घालूया त्याच्यावरती। आपण थोडंसं परतून घ्यायचंय, जास्त नाही। इथे आपण आता थोडंसं परतलंय 2 मिनिटं। आता आपण हा गूळ त्याच्यामध्ये घालूया। आता ह्याचं गुळाचं जे पाणी सुटेल त्याच्यात तो भोपळा शिजून जाईल। पाच मिनिटं होऊ देऊ याला। तोपर्यंत आपण इथे जी बडीशोप घेतलेली आहे ती मी छोट्या ह्याच्या खलबत्त्यामध्ये ती थोडीशी टेचून घेते। ओबडधोबड करून घ्यायची। तर आपला इथे भोपळा शिजलाय। आता आपण गॅस बंद करू, हे ताटात ओतून घेऊया। याच्यामध्ये ती बडीशोप जी आपण हे केली होती ती टाकूया। थोडंसं गोड कुठलंही केलं ना की चिमूटभर मीठ टाकायचं, छान चव येते। आणि ही वेलची पूड आहे, हे जायफळ थोडंसं किसून घेते आणि मग ते टाकते। इथे जायफळ किसून घेते त्याच्यामध्ये टाकायला। आपण हे मिक्स करून गार होऊ देऊ। जायफळ आणि वेलचीचा मस्त सुगंध सुटलाय,
छान पीठ भिजलं जाईल. आता गार झालं का आपण पीठ भिजायला घेऊ. इथं आपलं हे गार झालंय आता मिश्रण. आपण त्याच्यामध्ये हे गव्हाचं पीठ घालूया. इथे मी 2 भांडे पीठ घेतले आणि 2ला साधारण हे अर्धा तांदळाचं पीठ आहे. तर किती बसतं ते बघू आपण. त्याच्यामध्ये जेवढं बसेल तेवढं आपल्याला गव्हाचं पीठ तांदळाचं पीठ असं मिक्स करून घालायचंय. भोपळा कसा असेल त्याच्यावर आहे. कधी कधी पाणी जास्त घेतो, कधी पीठ त्याच्यामुळे जास्त बसतं. हे मी 2 भांडे घेतलं होतं, परत आता घेतलंय मी थोडं. बघूया किती बसतंय आपल्याला. ह्याच्या अर्ध आहे, त्यामुळे 4 भांडी हे पीठ बसलं तर हे 1 भांड तांदळाचं घ्यायचं. हे तुमच्या अंदाजाप्रमाणे घ्या. आणि काय जरा खुसखुशीत होतात म्हणून. तुम्ही याच्याऐवजी रवा पण घालू शकता, तांदळाच्या पिठाच्या ऐवजी. इथे साधारण आपलं हे 3 भांडे पीठ लागलंय. असं काही माप नाहीये. भोपळा जसा पीठ घेईल त्याप्रमाणे तुम्ही जेवढं बसेल तेवढं पीठ घ्यायचंय. याला 3 लागलं आणि हे एवढं मी तांदळाचं घेतलं होतं तर एवढं ठेवलंय. आपला हा गोळा मळून झालेला आहे. आपण 10 मिनिटं ठेवूया, तोपर्यंत तेल तापत ठेवू. आता आपण पुऱ्या करायला घेऊया. इथे तुम्ही तेल किंवा पीठ काही घेतलं तरी चालेल. ती पातळ लाटायची म्हणजे जेणेकरून ती फुगणार नाही. आपण पुऱ्या नेहमीच करतो, यावेळेला थोड्या कडक पुऱ्या करून दाखवूया म्हणून कडक केल्यात. याला टोचे मारूया असे, म्हणजे ती फुगणार नाही. आता पावसाळा आहे त्याच्यामुळे ह्या 4-5 दिवस तरी आरामात छान राहू शकतात. कडक आहेत तर आणि छान लागतात खायला. आता आपण ह्या तळून घेऊ. मंद ह्याच्यावरती छान तळून घ्यायच्या लालसर होईपर्यंत. आता आपण पुरी करून बघितल्या. आता मोठी पोळी करून आपण त्याच्यातूनच कापून त्याही पद्धतीने करू शकतो. तुम्ही याच्या कापण्या पण करून शंकरपाळ्यासारख्या त्या प्रकारे पण तळू शकता.
एका झाकणाने काढल्यात मी. तुमच्याकडे तुम्हाला आवडेल तसे लहान मोठ्या प्रकारे तुम्ही काढू शकता. अगदी मंद ह्याच्यावरती तळा म्हणजे त्या छान खरपूस होतील. गॅस सिमच ठेवा, सिम आणि मीडियमच्या मध्ये. पण आपल्याला कडक करायचे आहेत म्हणून, नाही तर घाईघाईत काढल्या तर ते आतून मग कच्च्या राहणार. आपल्या झाल्यात आता काढून घेऊया. अशा पद्धतीने आपण ह्या सगळ्या पुऱ्या करून घेऊ. इथे आपल्या भोपळ्याच्या कडक पुऱ्या तयार झालेल्या आहेत. हे बघा एकदम खुसखुशीत झाल्यात. तुम्ही आता मुलं घरात आहेत सध्या, त्याच्यामुळे मुलांना खाण्यासाठी काही ना काहीतरी लागतं. तुम्ही ह्या करून बघा. 2-4 दिवस तरी आरामात चांगल्या राहतात. तुम्ही करून बघा, तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. अजून आम्हाला फेसबुकला, इंस्टाग्रामला तुम्ही लाईक केलं नसेल तर तिथे आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. परत आपण भेटू नव्या रेसिपी बरोबर. धन्यवाद.